हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये। तर आज आपण वांग्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत। ही भाजी आपण खूप वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत। चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। त्याआधी जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। सगळ्यात आधी वांग आपल्याला कसं कट करायचं आहे ते आपण बघून घेऊयात। तर सगळ्यात आधी वांग्याचं जे देठ आहे ते आपल्याला चाकूने इकडे कट करून घ्यायचं आहे। तर सर्व जे देठ आहे ते आपण अशा पद्धतीने इकडे कट करून घेतलेलं आहे। आता आपल्याला काय करायचं की हे जे वांग आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। स्वच्छ पाण्याने आपल्याला हे वांग धुवायचं आहे आणि धुतल्यानंतर एका कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचं आहे। वांग्यामध्ये अजिबात ओलसरपणा नाही राहिला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला पुसून घ्यायचं आहे। तर वांगा आपण इकडे पुसून तयार करून घेतलेला आहे। आता आपल्याला चाकूने कट करून घ्यायचं आहे। तर देठाच्याच बाजूने आपल्याला हे वांग कट करायचं आहे। तुम्ही बघत आहात गाइस व्हिडिओमध्ये क्रॉस कट आपल्याला करून घ्यायचं आहे। 4 फोडी आपल्याला याच्या करायच्या आहेत, पण खालपर्यंत आपल्याला कट करायचं नाही, वरचेवरच आपल्याला कट करून घ्यायचं आहे। यामध्ये आपण सारण भरू शकतो, अशा पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे। तर वांग इकडे मी कट करून घेतलेलं आहे। सर्व वांगे तुम्ही बघत आहात, सर्व वांगे मी ते कट करून घेतलेले आहेत। आता हे जे वांगे आहेत ते आपल्याला तळायचे आहेत। तर हे तळायचे कसे ते बघून घेऊयात। गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे। तेल आपल्याला चांगलं गरम करायचं आहे, म्हणजे मीडियम गरम करायचे, खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही। आणि गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला मोठी ठेवायची आहे। फुल गॅसवरती आपल्याला हे जे वांगे आहेत ते तळून घ्यायचे आहेत। वांगे तळायला खूप जास्त वेळ अजिबात लागत नाही, फक्त 1 ते 2 मिनिटच लागतात। अगदी याला हलकासा गोल्डन ब्राऊन कलर यायला लागला की तितकंच आपल्याला तळून घ्यायचं आहे। वांगे तळताना यामध्ये जो ओलसरपणा असतो वांग्याच्या आतमध्ये, त्यामुळे तळताना हे जे तेल आहे ते थोडंसं उडतं। त्यामुळे तळताना आपल्याला इकडे काळजी घ्यायची, थोडंसं तुम्ही लांब उभे राहा आणि लांब उभे राहूनच हे वांगे तळून घ्या, म्हणजे तेल आपल्या अंगावरती उडणार नाही। तर फुल गॅसवरतीच आपल्याला हे वांगे पलटत तळून घ्यायचे आहे। याला हलकासा गोल्डन ब्राऊन कलर यायला पाहिजे। तुम्ही बघत आहात वांग्यांना आपल्या एकदम मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे। खूप जास्त आपल्याला लालसर करायचं नाही आहे, अशा पद्धतीचा कलर आपल्या वांग्याला यायला हवा। तर वांगे आपल्या इकडे तळून तयार झालेले आहेत। आता आपण याला काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सर्व वांगे आपण इकडे तळून घेणार आहोत। गॅसची फ्लेम तुम्हाला इकडे मोठीच ठेवायची आहे आणि फुल फ्लेमवरतीच आपल्याला हे वांगे इकडे तळून घ्यायचे आहेत। सर्व वांगे मी इकडे तळून घेतलेले आहेत। आता आपण याला थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देऊयात, म्हणजे हे वांगे थोडेसे थंड होऊन जातील। तोपर्यंत आपण बाकीची जी फोडणी आहे ती बनवून घेऊयात। तर गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे। तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे। मोहरी चांगली तडतडायला लागली की गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि कमी फ्लेम केल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत। जिरे सुद्धा चांगले तडतडल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं हिंग टाकून घेणार आहोत। इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत। कांदे आपल्याला इकडे एकदम बारीक चिरायचे आहेत। मीडियम साईजचे 2 मी कांदे घेतलेले आहेत। गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि यामध्ये आता आपण कांदे टाकून घेतलेले आहेत। थोडंसं आपण आता याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। तुम्ही बघत आहात गाईज मी तेल किती कमी टाकलेलं आहे। कांदे परतायला खूप जास्त तेल लागत नाही, यासाठी आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत। मीठ यामध्ये टाकल्यानंतर काय होतं की कांद्याला तेल खूप जास्त लागत नाही आणि कांदे लवकर सुद्धा परतले जातात, त्यामुळे आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे। तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपण हा कांदा परतवून घेऊया। तर कांदा आपला हलकासा परतलेला आहे, एकदम मस्त याला कलर आलेला आहे। आता यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत। तर इथे मी 3 मीडियम साईजचे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत। स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला टोमॅटो चिरून घ्यायचे आहेत। आता हे आपण यामध्ये टाकून घेतलेले आहेत। आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, मोठी करायची नाही। आणि आता आपण याला व्यवस्थित इकडे मिक्स करून घेणार आहोत। टोमॅटो जे आहेत ते आपल्याला इकडे चांगले शिजवून घ्यायचे आहेत। थोडेसे आपण हे मऊसूत करून घेणार आहोत टोमॅटोंना। आता यामध्ये आपण चवीनुसार तिखट टाकून घेणार आहोत। 1/4 टेबलस्पून इतकी यामध्ये आपण हळद टाकून घेणार आहोत। इथे मी थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये मी टाकलेला आहे। थोडीशी जिऱ्याची पूड घेतलेली आहे आणि बडीशोपची पूड। तर अशा पद्धतीने आपण हे मसाले यामध्ये टाकलेले आहेत। आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। यामध्ये मी जिरेपूड आणि जी बडीशोपची पूड यूज केलेली आहे। तर जिरे आणि बडीशोप तुम्हाला हलकेसे स्लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत आणि भाजल्यानंतर तुम्ही याला मिक्सरमध्ये टाकून वाटून घ्या।
तर आता आपण याला इथे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार साखर टाकून घेणार. साधारण 2 चमचे साखर टाकलेली आहे आणि 3 चमचे मी इकडे गूळ घेतलेला आहे. इथे मी गुळाची पावडर यूज करते आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इकडे गूळसुद्धा यूज करू शकता किंवा गूळ आणि साखर टाकल्याने भाजीला खूप छान टेस्ट येते. त्यामुळे आपण दोन्ही एकत्रित करून टाकलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त इकडे गुळाचा यूज करू शकता किंवा फक्त साखरेचा सुद्धा यूज करू शकता. तर गॅसची फ्लेम इथे मोठी केलेली आहे आणि फुल फ्लेमवरती आपण हे जे टोमॅटो आहेत ते थोडेसे मऊसूत करून घेणार आहोत. खूप जास्त शिजवायचे नाहीत, फक्त थोडेसे मऊसूत झाले पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघत आहात गाईज, टोमॅटो आपल्या इकडे एकदम मऊसूत झालेला आहे, एकदम मस्त त्याला टेक्स्चर आलेलं आहे. गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि इथे मी घेतलेला आहे टोमॅटो प्युरी. टोमॅटो प्युरी घरच्या घरी कशी बनवायची या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो प्युरी टाकून घेऊयात. या प्युरीने भाजीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे आपण यामध्ये ही प्युरी टाकत आहोत. तुम्हाला जितकी भाजीची थिकनेस हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये प्युरीचं मेजरमेंट कमी जास्त करू शकता. इथे मी प्युरी टाकून घेतलेली आहे आणि आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार. गॅसची फ्लेम मी इथे कमी ठेवली होती, आता मी इथे मोठी केलेली आहे आणि आता आपण याला इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मला थोडी प्युरी कमी वाटत आहे, त्यामुळे मी आणखीन यामध्ये 2 चमचे ॲड केलेली आहे. परत एकदा आपण याला इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. जितकी तुम्हाला भाजी जी आहे पातळ करायची आहे त्या अंदाजानुसारच तुम्ही यामध्ये पाणी टाका. इथे मी साधारण 2 वाट्या पाणी टाकून घेणार आहे. इथे मी 1 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी आणखीन 1 वाटी पाणी ॲड करते आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाण्याचं जे मेजरमेंट आहे ते कमी जास्त करू शकता. आता गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे. फुल फ्लेमवरती आपल्याला याची उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघत आहात गाईज, आपल्या भाजीला इकडे एकदम मस्त उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर काढण्यासाठी इथे मी एक पातेली घेतलेली आहे. ज्या चाळणीने आपण पीठ चाळतो ती चाळणी मी इकडे घेतलेली आहे. ती आपल्याला यावरती ठेवायची आहे आणि आता यावरती आपल्याला जी भाजी आपण बनवली होती ती आपल्याला यावरती टाकायची आहे. आता भाजी मी यावरती टाकून घेतलेली आहे गाईज. हे जे पाणी आहे भाजीतलं ते आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे आणि फक्त ही जी भाजी आहे ती वेगळी राहिली पाहिजे अशा पद्धतीने. यामुळे आपण याला फक्त 10 मिनिटासाठी थोडंसं साईडला ठेवून देऊयात, म्हणजे थोडंसं थंड देखील होऊन जाईल आणि भाजीतलं पाणीसुद्धा वेगळं होऊन जाईल. तर आता इथे 10 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघत आहात की पाणीसुद्धा वेगळं झालेलं आहे भाजीतलं आणि भाजी जी आहे तीसुद्धा, सारण जे आहे ते सुद्धा वेगळं झालेलं आहे. तर हे पाणी आपल्याला अजिबात टाकायचं नाही, हे आपल्याला नंतर यूज करायचं आहे, त्यामुळे आपण याला थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देऊयात. आता आपण जे वांगे तळून घेतले होते ते वांगे आपल्याला इकडे घ्यायचे आहेत. सारण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता या वांग्यामध्ये हे जे प्लेटमधलं सारण आहे ते आपल्याला भरायचं आहे. तर सगळ्यात आधी वांग्याचे जे लेयर्स आहेत ते आपण मोकळे करून घ्यायचे आहेत. लेयर्स मोकळे करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला हे जे सारण आहे ते भरून घ्यायचं आहे. तुम्ही बघत आहात गाईस, किती मस्त हे दिसत आहे. जितकी ही भाजी दिसायला अप्रतिम आहे तितकी ती चवीला सुद्धा खूप छान लागते. यामध्ये आपण आपले हे जे सारण आहे ते भरून घेतलेलं आहे. आता हे जे वांगं आहे ते मी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेलं आहे आणि अशाच पद्धतीने सर्व वांग्यामध्ये मी सारण भरून घेणार आहे. थोडंसं सारण भरायचं, खूप जास्त सुद्धा भरायचं नाही आहे. व्हिडिओमध्ये बघत आहात तशा पद्धतीने तर सर्व वांग्यामध्ये मी इकडे सारण भरून घेते. सर्व वांग्यामध्ये मी इकडे सारण भरून घेतलेलं आहे, तुम्ही बघत आहात. आता हे जे वांगे आहेत ते आपले रेडी झालेले आहेत. आता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि जे आपण भाजीमधून पाणी वेगळं केलं होतं ते पाणी आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला मोठी करायची आहे आणि मोठी केल्यानंतर यामध्ये आपण जे वांग्यामध्ये सारण भरून घेतलं होतं ते वांगे आपल्याला या भाजीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे आणि सर्व वांगे हळूवार पद्धतीने आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. वांगे आपण यामध्ये आता टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचे की याला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर 2 ते 3 मिनिटासाठी फुल फ्लेमवरती आपल्याला शिजू द्यायचं आहे. वांगे आपण ऑलरेडी इकडे तळून घेतले होते त्यामुळे शिजलेले आहे, पण जर थोडेफार राहिले असतील तर ते सुद्धा शिजवून जातील. त्यामुळे 3 मिनिटासाठी फुल फ्लेमवरती आपण याला शिजवून घेतलेलं आहे आणि भाजी आपली इकडे बनवून रेडी झालेली आहे गाईस. तुम्ही तर बघू शकता, वाव, एकदम मस्त झालेली आहे आपली भाजी. दिसायला जितकी अप्रतिम आहे तितकी ती चवीला सुद्धा खूप छान लागते. आता आपण याला सर्व करून घेऊयात. तर भाजी जी आहे गाईस ती आपली इकडे बनवून रेडी झालेली आहे. आता यावरती मी अगदी थोडीशी टोमॅटो प्युरी टाकून घेणार आहे. एकदम परफेक्ट आपली भाजी इकडे बनवून तयार झालेली आहे.
खूप मस्त होते, खूप छान होते, खूप चवदार होते. नक्की तुम्ही ही भाजीची जी रेसिपी आहे ती घरी ट्राय करा. जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच नवीन आणि हटके रेसिपीसोबत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.